राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरांचा मोठ्या प्रमाणात वावर असलेल्या शिरूर तालुक्यातील धामरी नजीकच्या डफळापूर नजीक ग्रामस्थांना शनिवारी एक मोर मृत अवस्थेत आढळला. स्थानिक ग्रामस्थ महेश डफळ, दत्ता डफळ आणि कृष्णा डफळ यांनी घटनेची माहिती देताच शिरूर विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी डफळापूर येथे दाखल झाले. मृत मोराची पाहणी आणि पंचनामा करण्यात आलाय. बहुधा उष्माघाताने या मोराचा मृत्यू झाल्याची शक्यता वनपाल सपकाळ यांनी व्यक्त केली आहे. या परिसरामध्ये मोरांची मोठी संख्या आणि सध्याचा कडक उन्हाळा लक्षात घेता मोरासाठी वनविभागाकडून तातडीने एक पाण्याची मोठी टाकी आणि एक पोते धान्य स्थानिक ग्रामस्थांकडे दिले आहे. यावेळी धामोरीचे माजी सरपंच संपत कापरे, माजी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम शेळके आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान हा पूर्ण वाढ झालेला मोर बहुधा उष्माघाताने मृत झाल्याची शक्यता वनपाल सपकाळ यांनी व्यक्त केली आहे. धामरी नजीकच्या डफळापूर परिसरामध्ये दुष्काळी परिस्थितीत मोरांना जीवापाड जीव लावणाऱ्या ग्रामस्थांनी एका मोराचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली आहे. दरम्यान या परिसरामध्ये असणाऱ्या सुमारे 300 मोरांसाठी वनविभागामार्फत पिण्याचे पाणी, खाद्य, धान्य तातडीने उपलब्ध करून देण्यात येत असून त्यांना उंच झाडावर बसण्यासाठी ग्रामस्थांच्या सहकार्यातून मोठ्या प्रमाणात चिंचेच्या झाडांची रोपे पावसाळा सुरू होताच लावणार असल्याचे वनपाल सपकाळने सांगितले. तर खैरेनगर, सोने सांगवी, कान्हूर मेसाई, शिरूर ग्रामीण परिसरामध्ये वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी 10,000 लिटर पाणी क्षमतेचे पाणवठे निर्माण करण्यात आले असून त्यामध्ये 3 ते 4 दिवसांनी टँकरद्वारे पाणी सोडण्यात येत असल्याची माहिती वनपाल सपकाळ यांनी दिली आहे. आमच्या धामारी डफळापूर येथे कमीत कमी 250 ते 300 मोरांचं वास्तव्य आहे. आमची धामारी आणि डफळापूर ग्रामवासियांची वन विभागाला अशी विनंती आहे, कमीत कमी दुष्काळामध्ये मोरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व धान्याची सोय करावी अशी धामारी ग्रामस्थांच्या वतीनं मी वन विभागाला विनंती करतो आणि असंच सहकार्य असावं अशी मी अपेक्षा करतो. तसेच ट्रेमध्ये पाण्याची सोय आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करू, तसेच धान्य वगैरे ठेवण्याची सुद्धा सोय ग्रामपंचायतच्या माध्यमातून करू. साहेब, काय मत आहे तुमचं सांगा. आता गेल्या वर्षी 2 मोर आणि आता एक काल परवा 1 झालेला मोराचा मृत्यू हा उष्माघातानेच झाला असं आमचं मत आहे. ग्रामस्थांनातून मी इतकंच काय म्हणू शकतो की ट्रे दिलेलं आहे, धान्य दिलेलं आहे. गेल्या वर्षी पण असेच 2 मोरांचे बळी गेलेले आहेत, याही वर्षी 1 मोराचा बळी गेलाय आणि हे धान्य हे देऊन मे महिन्यामध्ये आणि जूनच्या 15 ते 20 तारखेपर्यंत पाऊस पडेपर्यंत या मोरांना नुसतं पाणी धान्यच नाही तर आमच्या वड्याचं खोलीकरण झालेलं आहे. त्या खोलीकरण झाले त्या वड्याच्या पोटाशी मोरांना सावलीसाठी चिंचेची वगैरे अशी जर झाडं 15 ते 20 फुटावर लावली तर अनेक म्हणजे अनेक पद्धतीने त्या ठिकाणी सावली पडेल. सावली पडली तर उष्माघाताचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही आणि मोरांचे बळी वाचतील असं मला वाटतंय. रविवारी डफळापूर येथे वनविभागाने तातडीने मोरांसाठी एक पाण्याची मोठी प्लास्टिकची टाकी आणि एक पोते धान्य स्थानिक ग्रामस्थांकडे सुपूर्त केलंय. सुभाष शेटे सह देवकीनंदन शेटे, C24 तास, शिरूर.